Hello friends, I am Mr. Ravindra Bhalerao and I welcome you to my channel, that is English for Learners. Dear students, in today's video we shall discuss one of the important writing skills topic, and that is expansion of ideas or themes. Already we have done one video on this topic, but today we shall see just one example of how to expand a theme or an idea. Dear students, as you know that in this topic you will be given one proverb or any important quotation, and you have to expand it, you have to give the detailed explanation. तर विद्यार्थी मित्रांनो, या एक्सपांड आयडियाज अँड थीम्स याच्या अंतर्गत आपल्याला एखादा प्रोवर्ब, एखादी म्हण असेल किंवा एखादी फ्रेज असेल किंवा एखादं इम्पॉर्टंट कोटेशन असेल, ते कोटेशन किंवा ती फ्रेज आपल्याला एक्सपांड करायची असते, त्याच्या रिलेटेड आपल्याला एक्सप्लेनेशन किंवा डिस्क्राईब करायचं असतं. पण त्याचे एक वेल बिगिनिंग, वेल टायटल योग्य असायला पाहिजे, सुरुवात योग्य असायला पाहिजे, एंडिंग इफेक्टिव्हली व्हायला पाहिजे. सो ऑल दीज थिंग्स वी हॅव टू कीप इन माइंड while expand themes. Okay, so today we shall see just one example. But before watching this video, as usual, I request you don't forget to subscribe my channel. All right, let's go. Here one example or one question is given. Expand the theme, that is nature, the best teacher. What is the theme? The nature, the best teacher, in about 80 to 100 words. या टॉपिक वरती, that is nature, the best teacher, या टॉपिकचं we have to expansion करायचं आहे. Okay, so first of all we have to give the title is already given, that is nature, the best teacher. Now let's see the expansion. याचं आपल्याला वर्णन बघूया. Nature is a great teacher, right? When we observe the nature carefully, जेव्हा आपण काळजीपूर्वक निसर्गाचे ऑब्झर्वेशन करतो, निरीक्षण करतो, we learn many things. यामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकू शकतो. We learn that every action has a reaction. निसर्गामधून आपण शिकू शकतो की प्रत्येक ॲक्शनला रिॲक्शन आहे, प्रत्येक क्रियेला प्रतिक्रिया होते, क्रिया आणि प्रतिक्रिया हे निसर्गामधून देखील शिकू शकतो. बट वी हॅव टू ऑब्झर्व केअरफुली द ॲक्टिव्हिटीज ऑफ द नेचर. इफ वी कट ट्रीज इनडिस्क्रिमिनेटली, जर आपण झाडं तोडली इनडिस्क्रिमिनेटली, केअरलेसली, निष्काळजीपणे, तर काय होईल? वी सफर फ्रॉम डिझास्टर्स लाईक ड्रॉट, फ्लड्स एटसेट्रा. आणि आपल्याला जे नैसर्गिक आपत्ती बोलतो, नॅचरल डिझास्टर्स लाईक ड्रॉट, किंवा आपण त्याला दुष्काळ म्हणू शकतो, ओला दुष्काळ, सुका दुष्काळ, किंवा फ्लड्स, महापूर या प्रकारे. इफ वी टेक केअर ऑफ नेचर, जर आपण निसर्गाची काळजी घेतली, नेचर विल ऑल्सो लुक आफ्टर अस, निसर्गसुद्धा आपली काळजी घेतो. हिअर वी हॅव टू बी कीप इन माइंड हाऊ द सेंटेन्सेस आर कन्स्ट्रक्टेड वाईल एक्सपान्शन. एक्सपांड करताना किंवा एक्सपान्शन करताना, त्याचं वर्णन करताना वाक्यरचना कशी केली आहे, या प्रकारे यू हॅव टू राईट इन दी एक्झामिनेशन. या प्रकारची वाक्यरचना तुम्हाला करायची आहे. त्याच्यापुढे आपण बघूया. नेचर टीचेस अस, नेचर आपल्याला शिकवतो हाऊ टू बी पेशंट, कशा प्रकारे संयम बाळगावा, अँड वेट फॉर द फ्रुट्स ऑफ व्हॉट वी हॅव सोन, जे आपल्याला पेरलेलं आहे त्याच्या फळ मिळण्यापर्यंत आपल्याला वेट करायला निसर्ग शिकवतो. द ट्रीज दॅट स्टँड पेशन्सली ऑल थ्रू द इयर टीच अस सेल्फलेसनेस. एखादं झाड, त्याला फळ येईपर्यंत तो कशा प्रकारे वर्षभर एक संयमाने उभा राहतो, आणि यामधून आपण आणि एक वर्षानंतर त्या झाडाला फळं येतात. एखादं मँगो फ्रूट, यू कॅन टेक द एक्झाम्पल ऑफ मँगो फ्रूट, अँड दॅट एक्झाम्पल टीचर्स सेल्फलेसनेस. ते फळ आपल्याला देतो, म्हणजे निस्वार्थीपणे आपण काम करावं हे आपण याच्यामधून शिकू शकतो. सेल्फलेसनेस, निस्वार्थीपणे. दे टीच अस टू गिव्ह रॅदर दॅन रिसीव. आपल्याकडे घेण्यापेक्षा देण्याची वृत्ती आपण याच्यामधून शिकलो. टू गिव्ह रॅदर दॅन रिसीव. बाय ऑब्झर्विंग ॲनिमल्स
We learn how to live together and help each other. प्राण्यांचं पण निसर्गामधील वर्णन ऑब्झर्वेशन केल्यानंतर आपण शिकू शकतो की कशाप्रकारे लिव्ह टुगेदर, एकत्रित राहावं, अँड हेल्प इच अदर, एकमेकांना मदत करावी. We learn that each and every animal is important in the food chain. ही जी फूड चेन आहे, अन्न साखळी आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक घटक, ईच अँड एव्हरी ॲनिमल इज इम्पॉर्टंट. ओके, अँड द डिसअपिअरन्स ऑफ इवन वन कॅन कॉज प्रॉब्लेम. या फूड चेनमधील ह्या ॲनिमलची जी चेन आहे त्याच्यामध्ये एक जरी घटक डिसअपिअर झाला, गायब झाला, कमी जर झाला, इट विल बी इफेक्ट ऑफ ऑल द इट क्रिएट्स अ प्रॉब्लेम्स. प्रत्येक गोष्टीवर त्याचा इफेक्ट होऊ शकतो आणि एक अडचण निर्माण होईल. सो इच प्लांट इज अ डिफरंट विथ डिफरंट रिक्वायरमेंट. प्लांटचं पण एक्झाम्पल घ्या. प्रत्येक प्लांट वेगवेगळा आहे, त्याची प्रत्येक गरज वेगवेगळ्या प्रकारची आहे. सो ऑल्सो इच ह्युमन बिंग्स, आणि तशाच प्रकारे वी आर ऑल्सो वन ऑफ द ऑब्जेक्ट ऑफ नेचर. आपण एक निसर्गामधला घटक आहे, वन ऑफ द थिंग्स ऑफ द नेचर. सो एव्हरी ह्युमन बिंग्स इज डिफरंट अँड हॅज हिज ऑर हर ओन नीड्स. प्रत्येकाची गरज वेगवेगळी आहे, अँड कॅपॅबिलिटीज, आणि प्रत्येकाची क्षमता डिफरंट आहे. आणि यामधून टीचेस अस टू ऑबे द लॉज ऑफ द चेंजिंग सीझन्स अँड ॲडजस्ट अकॉर्डिंगली. हे काय शिकवतो? इट टीचेस अस चेंजिंग सीझन, ऋतुमानानुसार आपण बदल होतो, आपल्यामध्ये बदल असतो, हे आपण ॲक्सेप्ट करायला पाहिजे. आणि ॲडजस्ट अकॉर्डिंग टू द सीझन वी हॅव टू ॲडजस्ट. आपल्याला समायोजन किंवा ॲडजस्टमेंट करायला शिकलं पाहिजे. नेचर, द मोस्ट इम्पॉर्टंट टीचिंग दॅट नेचर हॅज ए प्रेझेंट गिवन अस इज नॉट टू फूल अराउंड विथ हर बट टू रिस्पेक्ट हर. निसर्ग आपल्याला शिकवतो हाऊ टू रिस्पेक्ट, आणि यामधून आपण शिकतो वी शुड रिस्पेक्ट नेचर. आपण निसर्गाला मूर्ख बनवू शकत नाही. वी कॅन नॉट मेक फूल टू द नेचर, बट वी हॅव टू रिस्पेक्ट इट. सो दिस टाईप ऑफ expansion or description we have to write while writing this type of question. So expansion of ideas हे लिहिताना आपण या प्रकारे वाक्यरचना करायला हवी. So friends, I hope you might have liked this video. If you liked it, please share it, and if you have any suggestions for me, write in comment box. Wish you a good day. Take care. Thank you very much.